देशाचा जो डीएनए आहे, म्हणते कामे दिसल्यामुळे डीएनए माझ्या लक्षात आलं. त्या देशाचा जो डीएनए आहे तो आपण नीट लक्षात घेऊन त्याची मांडणी केली. तो हा आमचा डीएनए पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित होतो आहे, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये होतो आहे. नवीन संसद भवन का आलं तर आम्हाला सांगत होते काय लोक, अरे विरोधाने बांधलं त्याच संसदेत तुम्ही बसता ना, मग आता आमचं बांधलं आणि तिथं बसतो. त्यासाठी प्रत्येक कुठलं आणलं म्हणजे तामिळनाडूमध्ये असणारं पडून असलेलं एका ठिकाणचं एक धर्मदंड ज्याला म्हणतात, तो दंड तिथनं शोधून काढून आणून तो प्रस्थापित केला. ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला जर नरेंद्र मोदी आज जे पंतप्रधान आहेत म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी ते जे गोष्ट करतायत ती प्रत्येक गोष्ट सामाजिक क्षेत्रातली विशेष करून त्यांनी सामाजिक समरसता नावाचं एक पुस्तक लिहिले. त्या पुस्तकामध्ये त्यांनी अधोरेखित केलेले आहे. त्याची प्रत्येक गोष्ट त्या व्यवहारात आणत आहे. अस्पृश्यता नष्ट केली पाहिजे म्हणून कळत नाही. पण त्यांना विचारलं, ते मुख्यमंत्री झाले, पहिल्या त्याला बंगला मिळाला, त्या बंगल्यात कसं जावं प्रश्न निघाला. मग असा विधी करावा, तसा विधी करावा, असा गृहप्रवेश करावा, चर्चा सुरू झाली. त्यांनी लोकांना बोलावलं, म्हणजे तुम्हाला काही करायचं नाही करा तुम्ही, मी सांगतो तेवढं करा. समोरच्या झोपडपट्टीत जा, त्याच्यामध्ये एका दलित मुलीला आणा, तिला सुशोभित करा, तिच्या डोक्यावर मंगल कलश द्या, ती प्रथम माझ्या घरामध्ये प्रवेश करे, त्याच्यानंतर मी प्रवेश करेन. हे त्यांनी घडवलेलं. प्रत्येक गोष्ट त्यांना मिळालेल्या सगळ्या वस्तू ते त्याचा लिलाव करतात. लिलावातून आलेले आजपर्यंतचे 100 कोटी रुपये मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी दिले. शौचालय कशासाठी ठेवली? मुळात मुलीच शाळेत देत नव्हत्या. महिलांचे प्रश्न होते. मी तुम्हाला एक कागद या विषयावर सांगू शकतो, इतकी देशभरातली माहिती माझ्याकडे आहे. म्हणून जी गोष्ट करायची ती व्यवहारात करावी लागेल स्वतःला. बाबासाहेब आंबेडकर सांगणं, भाषण करणं सोपं आहे, जगणं कठीण आहे. बाबासाहेबांनी सांगितलं की आंतरजातीय विवाह केल्याशिवाय सामाजिक समता येणार नाही. व्यवहारात काय करतो आपण? करतो असं. मी माझ्या 3 मुलांच्या आंतरजातीय विवाह केले. आता मध्ये 4 नातवंडांचे विवाह ठरले, एकीचा झालाय त्याच्यामध्ये, सगळे आंतरजातीय विवाह. बाबासाहेब हा जगण्याचा विषय आहे, हा भाषणाचा नाही. म्हणून या महापुरुषांचं जे पाथेय आहे ते आपण घेऊन हा नवा देश जो आपल्या समोर आलेला आहे, विकसित भारत ही जी संकल्पना आहे त्याच्याची स्वबोध, मी कोण आहे त्याचा शोध घ्या. माझी आई कुठे आहे? आई नाही आहे, माझी मम्मी आहे, आई नाही. आज बाप नाही, बापाचं काहीच नाही, डॅड आहे. कुठं आलं? कुणी घडवलं आमच्या मनामध्ये? कुणी शिकवलं आम्हाला? आमच्या घरातले संस्कार लुप्त झालेले आहेत. म्हणून हे घरातले संस्कार पुन्हा जागरण त्याचं होईल असा प्रयत्न सुद्धा आपण सगळ्यांनी केला पाहिजे. त्याचा मुख्य रोल हा पत्रकारांचा राहू शकतो. पत्रकारांचं वाचतात लोक, त्याचा परिणाम होत असतो आणि अनेक गोष्टी तो आपल्या जीवनामध्ये आणत असतो. आणि आपल्या देशामध्ये, समाजामध्ये चांगली माणसं खूप आहेत. अनेकांना माहीत नसतं की आपण एक चूक करतो, ती त्याला समजावून सांगितले पाहिजे. समजावून सांगितलं तर तो दुरुस्त करेल. आणि म्हणून आज देशाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न काहींनी मुद्दाम निर्माण केलेले आहेत, काहींनी मुद्दाम त्या आपल्या मनामध्ये पेरलेले आहेत. अनेकांनी आपल्या मानसिक संतुलन आपल्या संस्कृतीबद्दलचं बिघडवलेलं आहे. मानसिक संतुलन आपलं बिघडलेलं इज नथिंग बट ए सायकोलॉजिकल चेंज. हे मानसशास्त्रीय बदलाची प्रक्रिया एका शब्दाने होत नाही, एका भाषणाने होत नाही, एका वृत्ताने होत नाही. सातत्याने वर्षानुवर्ष तो जो प्रयोग आपण करत राहिला तर त्याच्यातून नवनिर्मिती होत राहील अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि ज्या पत्रकारांचा उल्लेख करताना सूत्रसंयोजकांनी
त्यांचं जे जीवनचरित्र थोडक्यात आपल्याला सांगितलेलं आहे, अतिशय मननीय, अभ्यासनीय आहे. तर सगळ्यांचं मिळून जीवनचरित्र आपण जर डोळ्यासमोर आणलं तर देशात काय करायला पाहिजे ते कोणी इदातेने सांगण्याची गरज नाही, आपण स्वतः ते समजू शका अशी मी आपल्याला विनंती करतो. त्या सगळ्या त्यांनी सांगितलेल्यांच्या जीवन गाथेचं चिंतन करावं, मनन करावं आणि आपला देश आपल्याला घडवायचा आहे. आज आपण स्वतंत्र आहोत. आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळी आपला देश स्वतंत्र नव्हता, तर गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन होता. राजाजी येईपर्यंत इंग्रजांचा गव्हर्नर जनरल इथे होता. कितीतरी गोष्टी आहेत पत्रकारांनी शोधून काढण्याच्या, ते शोधून काढाव्यात आणि जे आपलं आहे मी आपल्यातलं जे विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. मला वाटते आणखी जोरात निश्चितपणे टाळ्या झाल्या पाहिजे. सामाजिक समरसता, एकरूपता म्हणजे खऱ्या अर्थानं ती पत्रकारिता आहे. दापोलीची भूमी ही खऱ्या अर्थानं देशातील असंतोषाकडून देशातील कुटुंब नियोजनाचे धडे शिकवणारी ही भूमी आहे. पत्रकारिता ही केवळ पत्रकारिता नाही, ते केवळ शब्दांचा भंडार नाही, तर तो पत्रकारिता एक धर्म आहे. ही शिकवण ज्यांच्या शब्दांमधून आपल्याला निश्चितपणाने कळालेली आहे. ज्या आचाराने, विचाराने आणि संस्काराने आजच्या पत्रकारांनी पत्रकारिता केली पाहिजे आणि त्यातूनच देशाच्या नवनिर्मितीसाठी देशाचा DNA शोधला पाहिजे असे प्रतिपादन मला वाटतं की या ठिकाणी निश्चितपणाने दादांनी केलेलं आहे. स्वातंत्र्याच्या पूर्वीची पत्रकारिता आणि स्वातंत्र्याच्या नंतरची पत्रकारिता ही निश्चितपणाने अतिशय उत्तमपणे दादांनी आपल्या अभ्यासातून या ठिकाणी मांडलेली आहे. आमचे मित्र अनंत राऊत असं म्हणतात की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पत्रकारितेचे धडे आपल्याला दिले होते की आम्ही भीमाची लेकरं तरी अशिक्षित आमची घर. आज आपण भीम डोक्यावर घेतलाय, पण भीम डोक्यात घेऊन नाचण्याचा विषय आहे. भीम डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाहीये, तो डोक्यावर घेण्यापूर्वी तो डोक्यात घेण्याचा विषय आहे. ज्या माणसाला भीम कळाला, ज्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले, त्या माणसाला खऱ्या अर्थानं आजच्या जीवनाची कसोटी निश्चितपणाने कळू शकेल. दादासाहेब, आम्ही खऱ्या अर्थानं आज धन्य आहोत की आपले शब्द, आपले आचार, आपले विचार, आपला अभ्यास आणि आपल्या इतिहासाबद्दलचं जे प्रतिपादन आहे ते निश्चितपणानं आजच्या पिढीला प्रेरणादायी ठरणार आहे. आज आपण या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला सगळ्यांना प्रेरित केलं, उद्बोधन केलं. यासाठी मी दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं तुमचं मी मनापासून धन्यवाद मानतो आणि या कार्यक्रमासाठी मी शेवटच्या टप्प्यांमध्ये सन्माननीय प्रसादजी रानडे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचे आभार मानावे. खरं तर आभार प्रदर्शनाची मोठी जबाबदारी याच्यात पुण्याजींनी वाढवली आहे. 6 जानेवारी 1832 दर्पणदारांनी दर्पण पेपर सुरू केला, म्हणून हा पत्रकार दिन आपण साजरा करतो, तो आपण साजरा केला. आणि आजच्या कार्यक्रमाला केंद्राच्या DND आयोगाचे माजी अध्यक्ष, आमचे पितृतुल्य मार्गदर्शक दादासाहेब विद्यार्थी आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचं मी आवर्जून आभार मानतो. दापोली शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष कृपाताई घाट यांचेही आभार मानतो. नगरसेविका साधनाताई बोत्रे यांचेही आभार मानतो. हा कार्यक्रम आपण याच्यावर करू शकलो ते राजपूर सरांच्या पत्नी राजपूर मॅडम यांचेही आवर्जून आभार मानतो. आमचे मार्गदर्शक निर्माण सर यांचे आभार मानतो. दीपक हर्डीकर, उद्योजक आमचे मित्र अक्षय फाटक, आमचे मार्गदर्शक जगदीश वामकर, अरुण बँकेचे CEO थोरात साहेब, सर्व व्यवस्थापन कमिटी, संपर्कताई पारकर, या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला तुम्ही सगळे आवर्जून उपस्थित राहिला, ही मुलं उपस्थित राहिली, त्यांनी कार्यक्रम ऐकला, या सगळ्यांचे आभार मानतो. आणि इथेच हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. चुकून माझ्याकडून कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर कृपया राग करू नका. सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. मान्यवरांना विनंती आहे की आपण एक फोटो घेऊया सर्व पत्रकारांसोबत या ठिकाणी आणि त्याच्यानंतर आपण स्नेहभोजनाकडे जाणार आहोत. सर्व उपस्थित जे सन्माननीय पत्रकार बंधू आहेत, आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी व्यासपीठाकडे यावं. सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनीच व्यासपीठाकडे यावं.
दापोली तालुका मराठी पत्रकार परिषदेचे सर्व सन्माननीय सदस्य यांना देखील नम्रपणे विनंती आहे की आपण देखील व्यासपीठाकडे यावं. मान्यवरांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी स्थानावर पडावं आणि सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या मागच्या बाजूस येऊ. आपण सर्वांनी उभं राहावं आणि मग आपण आपल्या सगळ्यांचा एक एकत्रित फोटो घेऊया. सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की कृपया आपण व्यासपीठाकडे येऊन असं किंवा उभं राहा. सर्वांना एक विनंती आहे की सर्व पत्रकारांनी मान्यवरांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वांनी या स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा. आले का फोटो आले मोबाईल